नमस्कार, माझे नाव नसरीन गुलाब शेख, राहणार शेलू, तालुका औसा, जिल्हा लातूर. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेला मी जोडलेले आहे. दिवाळीचे फराळीचे प्रकार मी तयार करते. त्यात भाकरवडे, तेच की हा चिवडा, चकली, शंकरपाळे स्वतः तयार करते. ऑर्डर मला भरपूर येते, तर ऑनलाईन मी ऑर्डर घेऊन ते ऑनलाईन विकते. फोनला माझं रजिस्ट्रेशन आहे. चिवडा हे 200 रुपये किलो आहे. 50 रुपयाला पॉकेट तयार केलेले आहे. चकली हे 50 रुपयाला पाकिट विकते. शंकरपाळे हे 50 रुपयाला. भाकरवडे हे 50 रुपयाला पाकिट तयार केले. 50 ला का? हां.